अमरावती. अमरावती हा एक जिल्हा पूर्णपणे दख्खनच्या पठारावर आहे. हा महाराष्ट्रातील उत्तरेकडील जिल्हा म्हणून ओळखला जातो. अमरावती जिल्ह्यातील सातपुड्याच्या कुशीत वसलेले चांदूर बाजार तालुक्यात वसलेले बेलोरा हे एक गाव. या गावी श्री संत कुंजाजी महाराज म्हणून एक संत होऊन गेले. गावातील मंदिराचे बांधकाम उत्तम रीतीने होत आहे. मंदिरात महाराजांची संगमरवरी अशी एक मूर्ती आहे. मंदिराचा गाभारा मोठा असून त्याचा घुमट आतून अरुंद स्वरूपाचा आहे. मंदिराचा प्रशस्त असा सभागृह असून त्याचे बांधकाम अजूनही सुरू आहे. हे सर्व बांधकाम पूर्ण करण्यास अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्याकडून निधी प्राप्त झालेला आहे. तसेच काशी नदीकाठी श्री संत कुंजाजी महाराज व त्यांचे गुरु श्री संत मारुती महाराज यांचे समाधी मंदिर वसलेले आहे. कुंजाजी महाराज समाधी मंदिराचे बांधकाम सुरू असताना मंदिराचा कळस कोरमडून दिनांक 14 एप्रिल 1996 रोजी श्री निलेश राऊत यांचे निधन झाले. त्यांचे समाधी मंदिर आवारात बांधलेले आहे. कुंजाजी महाराजांच्या समाधी मंदिरासाठी अनेक मान्यवरांकडून निधी प्राप्त झालेला आहे. श्री संत पुंजाजी महाराज यांच्या समाधी मंदिरात श्री संत पुंजाजी महाराज यांची सुंदर अशी संगमरवरी अशी मूर्ती अस्तित्वात आहे. समाधी मंदिराशेजारीच महाराजांची गाय म्हणजेच कैलासवासी कपिला गोमाता मंदिर आहे. त्या शेजारीच पुंजाजी महाराज यांचे गुरु असलेले श्री संत मारुती महाराज यांचे समाधी मंदिराचे बांधकाम सुरू असल्याने त्यांची मूर्ती सद्यस्थितीत गोमाता मंदिराच्या बाजूला स्थानापन्न करण्यात आलेली आहे. गावातील प्रथेप्रमाणे संस्थानचे अध्यक्ष माननीय श्री विश्वासराव भुजने यांच्याकडे आश्विन कार्तिक शालिवान शके 1941 च्या नवरात्रीत अष्टमी कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यावेळी काही समाज मंडळी रात्री 11:30 गाडी Oh.
आज्ञा देईपर्यंत अविरत प्रयत्न सुरू राहतो. घरातील मंडळी
अशाच पद्धतीने दुसऱ्या दिवशी पहाटे घाटाचे नदीत विसर्जन केले जाते. अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन बेलोरा या ग्रामस्थानी दरवर्षी करण्यात येते.